श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तऊ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो कीजे परमार्थला हो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम। श्री समर्थ कृपेने युनिक आर्चिवर्स समर्थ दासबोध ही अभ्यासमाला प्रस्तुत करीत आहे। त्यास आपणा सर्वांचा सक्रिय सहभाग प्रोत्साहन व समाधान लाभावे हाच शुद्ध हेतू आहे। करता करविता श्री समर्थ त्यानुरूप अभ्यासमालेचे स्वरूप असे राहील। मंगळाचरण ज्यात श्री रामनाम व दासबोधातील पहिल्या दशकातील समास 2 ते समास 10 मधील प्रत्येक पहिल्या ओव्यांचे स्मरण केले जाईल। समर्थ स्तुती यात श्री समर्थ रामदास स्वामींचा अल्प परिचय सादर होईल। दासबोध विचार या सदरामध्ये समर्थांनी दासबोध ह्या अद्वितीय ग्रंथाद्वारे विकसित केलेला गुरु शिष्य संवादातील श्रेष्ठ विचार मांडण्यात येतील। प्रश्नमंजुषा या अंतर्गत प्रतिदिन 3 प्रश्न विचारले जातील। त्यांची उत्तरे दुसऱ्या दिवशी दिली जातील। पहिला प्रश्न समर्थ, दुसरा दासबोध व तिसरा श्रीमद भगवद्गीता यावर आधारित असतील। आपल्या इच्छेनुसार आपण प्रश्नांची उत्तरे किंवा आपले विचार कमेंट बॉक्स मध्ये लिहू शकता किंवा स्वतः अभ्यासू शकता। सरशेवटी श्री समर्थ नमनाने अभ्यासमालेची सांगता होईल। ही अभ्यासमाला 1 जानेवारी 2025 पासून 30 जानेवारी 2025 पर्यंत चालेल। 31 जानेवारीला सिंहावलोकन होईल। आजचे हे पहिले अभ्यास सत्र प्रस्तावनेचे आहे। 30 समर्थ दासबोध असे संबोधण्याचे कारण समर्थ व दासबोध हे एकरूपच आहेत। इतिहासातील मूर्तिमंत समर्थ व दासबोधातील समर्थ ज्ञान एकरूपच आहे। त्यास दंडवत। श्री समर्थ रामदास स्वामी हे पूर्वाश्रमीचे कुमार नारायण सूर्याजी पंत ठोसर महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील जांब या गावात शके 1530 मध्ये श्री रामनवमीस श्री रामजन्माच्या समयी आई सौ राणूबाई यांच्या उदरातून मारुतीचा अंश असलेल्या समर्थांचा जन्म झाला। श्रीराम। दासबोध विचार दासबोध ही समर्थांची वाङ्मय मूर्तीच आहे। महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील शिवसागर गुंफेत समर्थांनी कथन केलेले निरूपण श्री कल्याण स्वामींनी लिहिले।
काव्यबद्ध असलेले हे ज्ञानपुष्प एकूण 7,750 ओव्यांचे आहे. त्यात 20 दशक व प्रत्येक दशकात 10 समास असे एकूण 200 समास म्हणजे 200 टॉपिक्स अंतर्भूत आहेत. मूळ दासबोध 7 दशकांचा असून पुढे विविध प्रसंगी समर्थांनी केलेले निरूपण संकलित केल्यावर पूर्ण ग्रंथराज दासबोध निर्माण झाला. श्रीराम. प्रश्नमंजुषा. समर्थांचा जन्म केव्हा झाला? दासबोध कोणत्या भाषेत आहे? श्रीमद भगवद्गीता कोणत्या भाषेत आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.